lecture we have seen what is meant by signal, what is meant by system. Okay, so here, okay. Actually, our subject signals and system is also there will be questions related to our subject also in the GATE exam, that is graduate aptitude test in engineering, and that is the syllabus for the GATE exam through SS, Fourier series, Fourier transform, representation, sampling, theorem, and application, discrete time signals, DTFT, DFT, FFT, Z transform, then interpolation of discrete time signals, LTI systems, whole that linear time invariant systems, whole syllabus is for the GATE exam. The weightage for our subject, that is signals and system, is of 2 to 5 questions of is of 1 marks, 3 to 8 questions of is of 2 marks. The total weightage for the SS, that is signals and system, is of 9 to 18 marks. म्हणजे सिग्नल्स अँड सिस्टीम या सब्जेक्टसाठी गेट मध्ये म्हणजे ग्रॅज्युएट ऍप्टिट्यूड टेस्ट इन इंजिनिअरिंग या एक्झाम मध्ये, आणि ती एक्झाम तुम्हाला जे तुमचं बीई आहे बीई मध्ये तुम्हाला द्यायची आहे. अँड फॉर दॅट एक्झाम दॅट आवर सब्जेक्ट वेटेज इज ऑफ 18, मॅक्झिमम मार्क्स इज 18, 18 मार्क्स वेटेज आहे. म्हणजे गेट पॉईंट ऑफ व्ह्यू आपला सब्जेक्ट किती महत्वाचा आहे तुम्ही लक्षात घ्या. ओके, सो हिअर आय हॅव मेन्शन the 18 mark weightage is there for SS. Okay, so we'll start from the signal, types of signal and representation of signal, and we will go by syllabus. Okay, so yesterday only we have discussed what is meant by signal. Okay, so signal is a physical quantity which varies with time, which varies with space, or any other independent variable is called as a signal. बघितलं आपण डिफरंट वेगवेगळ्या प्रकारच्या डेफिनेशन आपण बघितलेलं सिग्नल म्हणजे. सिग्नल म्हणजे काय, वी कॅन से दॅट इज अ वेव्ह. इट कन्सिस्ट इन इन्फॉर्मेशन दॅट वी हॅव टू पास फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. ओके, म्हणजे एका प्लेस कडून दुसऱ्या प्लेसकडे इन्फॉर्मेशन असेल, इन्स्ट्रक्शन असेल, ते पाठवायचे, त्याला आपण सिग्नल म्हणतो. एखादी वेव्ह असेल त्याला पण सिग्नल म्हणतो आपण. त्यामध्ये वेव्ह मध्ये मग फॉर एक्झाम्पल साऊंड आहे. ओके, डिफरंट त्याच्यामध्ये टाईप आहेत. जर त्याला सेंटेन्स मध्ये तुम्हाला रिप्रेझेंट करायचं असेल तर आपण काय म्हणतो, इट इज अ फिजिकल क्वांटिटी विच व्हॅरीज विथ टाइम, स्पेस, और एनी अदर इंडिपेंडेंट व्हेरिएबल इज कॉल्ड एज अ सिग्नल. दिसतो कसं, असं एक फॉर एक्झाम्पल दाखवलंय तुम्हाला. आता त्याच्यामध्ये परत देर आर 2 बेसिक टाईप ऑफ सिग्नल, 1 डायमेन्शनल सिग्नल अँड 2 डायमेन्शनल सिग्नल. ओके, 1 डायमेन्शनल सिग्नल म्हणजे काय ते पण आपण बघितलं होतं, यस्टरडेच लेक्चर झालेलं आहे. त्यामध्ये बेसिक जो ओव्हरव्ह्यू होता बेसिस घेतलेला आहे आपण. At the time of overview of the signals and system, we have seen that what is meant by 1-dimensional signal, what is meant by 2-dimensional signal. Signal which depends on only one independent variable is called as 1-dimensional signal. As example, काय स्पीच सिग्नल आणि ऑडिओ सिग्नल. म्हणजे जो सिग्नल आहे तो डिपेंड कशावरती असतो, एकाच इंडिपेंडेंट व्हेरिएबलवरती. इंडिपेंडेंट व्हेरिएबल तुमचे आपण त्याला डिनोटेशन करतो, टी करतो, टी लेटर वापरतो किंवा एन लेटर वापरतो. मग त्याच्यामध्ये जे सिग्नल आहे तुमच्या, जर तो एकाच इंडिपेंडेंट व्हेरिएबलवरती डिपेंड असेल तर त्याला म्हणायचं 1-डायमेन्शनल सिग्नल. आणि जर तो 2 किंवा त्यापेक्षा जास्त, इफ द सिग्नल विच डिपेंड्स ऑन 2 or more independent variables, then it is called as a dimensional signal. ओके, म्हणजे जर तो 2 किंवा 2 पेक्षा जास्त जर इंडिपेंडेंट व्हेरिएबल ते डिपेंड असेल तर त्याला म्हणायचं डायमेन्शनल सिग्नल. त्याचे एक्झाम्पल बघितले, आपले इमेज आहे, व्हिडिओ आहे. इमेज आपले 2 ऍक्सिस वरती आपण इमेज ड्रॉ करू शकतो. म्हणजे इट विल बी डिपेंड्स ऑन 2 इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स. फॉर एक्झाम्पल, इफ आय हॅव टेकन द एक्स वाय ऍक्सिस. एक्स वाय ऍक्सिस म्हणजे आपला जो पेपर आहे, एक्स वाय ऍक्सिस घेतल्याशिवाय आपल्याला एखादी इमेज ड्रॉ करता येत नाही. सो इट विल बी दॅट इमेज विल बी डिपेंड्स ऑन 2 इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स. ओके, मग व्हिडिओ आहे, व्हिडिओ पण तुमची 2 किंवा 3 इंडिपेंडेंट व्हेरिएबल ते डिपेंड असते. म्हणजे 3 डायमेन्शनल तुम्हाला जर बघायचं असेल तर 3 डायमेन्शनल इमेज बघता. 3 डायमेन्शनल साठी तुम्हाला इट विल दॅट सिग्नल विल बी डिपेंड्स, 3 डायमेन्शनल सिग्नल विल बी डिपेंड्स ऑन द 3 इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स. ओके, सो दीज आर द 2 बेसिक टाइप्स, 1 डायमेन्शनल सिग्नल अँड 2 डायमेन्शनल सिग्नल. ओके, म्हणजे ते किती इंडिपेंडेंट व्हेरिएबल ते डिपेंड आहे त्याच्यानुसार ते टाईप पडले. एकाच वरती असतील तर 1 डायमेन्शनल, 2 किंवा त्यापेक्षा जास्त असतील तर 2 डायमेन्शनल सिग्नल. ओके, एक्झाम्पल दिलेलं आहे त्याने. स्पीच सिग्नल म्हणजे आपण जे बोलतो तो पण एक सिग्नल आहे. चर्पिंग ऑफ बर्ड जे किलबिल करतात, म्हणजे पक्ष्यांची जी किलबिल असते तो पण एक सिग्नल आहे. ईसीजी, इलेक्ट्रोकार्डिओग्राफ, तो पण एक सिग्नल आहे. आपण जे ऍक्च्युली हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर प्रत्येकाचं ईसीजी केलं जातं. ईसीजीचा जो ग्राफ येतो त्याला पण सिग्नल म्हणलं जातं. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज आहेत.
साऊंड सिग्नल आहे, ऑडिओ सिग्नल आहे, व्हिडिओ सिग्नल. देर आर डिफरंट टाइप्स ऑफ सिग्नल. खूप सारे टाइप्स आहेत सिग्नलचे. ओके. तर त्यामध्ये परत आता टाइप्स ऑफ द सिग्नल. आता हे झाले वन डायमेन्शनल सिग्नल आणि टू डायमेन्शनल सिग्नल. जे वन डायमेन्शनल कोणाला म्हणायचं आणि टू डायमेन्शनल कोणाला म्हणायचं हे झालं. त्यामध्ये परत आता काय जो आपल्या सिलेबस मध्ये आहे ते कंटिन्युअस टाइम सिग्नल आणि डिस्क्रीट टाइम सिग्नल. म्हणजे टाइप्स ऑफ द सिग्नल त्यामध्ये मेन कुठले आहेत? कंटिन्युअस टाइम सिग्नल आणि डिस्क्रीट टाइम सिग्नल. Here also I have mentioned the waveform also. The continuous time signal, this is the first type, then second one is the discrete time signal. What is meant by continuous time signal? Continuous time signal आपल्याला माहिती दिलंय. The signal which is defined for every instant of time is called as continuous time signal. जो प्रत्येक इन्स्टंट ऑफ टाइम म्हणजे प्रत्येक सेकंदाला किंवा प्रत्येक जो टाइम आपला व्हॅरी होतोय प्रत्येक टाइम सोबत सिग्नल पण रिप्रेझेंट केला जातोय. सिग्नल विच इज डिफाईन्ड फॉर एव्हरी इन्स्टंट ऑफ टाइम इज कॉल्ड एज अ कंटिन्युअस टाइम सिग्नल. इट मीन्स दॅट देर आर नो ब्रेक्स इन द सिग्नल. म्हणजे कुठेही सिग्नल ब्रेक होत नाही. म्हणजे जसं टाइम व्हॅरी होतोय तसं सिग्नल पण व्हॅरी होतोय. त्यामध्ये नो ब्रेकेज. ओके. द कंटिन्युअस टाइम सिग्नल इज डिनोटेड बाय एक्स ऑफ टी. आपण एक्स ऑफ टी त्याला डिनोट करतो वेअर द टी इज इंडिपेंडेंट व्हेरिएबल. त्यामध्ये टी ही इंडिपेंडेंट व्हेरिएबल आहे. त्याच्या अपोज मध्ये डिस्क्रीट टाइम सिग्नल. डिस्क्रीट टाइम सिग्नल पण रिप्रेझेंट केलेला आहे. डिस्क्रीट टाइम सिग्नल जो आहे सिग्नल विच इज डिफाईन ओनली ऍट अ पर्टिक्युलर इंटरवल ऑफ टाइम. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथं ऍज एन इज इक्वल टू -10 ला रिप्रेझेंट केला तो. त्यानंतर एन इज इक्वल टू -9 लाच रिप्रेझेंट केला. म्हणजे एन इज इक्वल टू 10.9.9 ला किंवा 9.8 ला 9.7 ला रिप्रेझेंट नाही केला. मीन्स इट विल बी रिप्रेझेंट ओनली पर्टिक्युलर इंटरवल ऑफ टाइम. जे कंटिन्युअस रिप्रेझेंट नाही केलं जातं. पण फॉर एक्झाम्पल ठरवलं आपण की प्रत्येक 1 मिनिटाच्या टाइम नंतर तो रिप्रेझेंट करायचा. म्हणजे इथं जर मी 1 ला केला तर परत 2 ला, 2 ला केला तर परत 3 ला. Okay, the signal which is defined only at particular interval of time is called as a discrete time signal, and a discrete time signal is denoted by x of n. In that n is the independent variable. Okay, so I think all of you understood, or you have got idea about the continuous time signal and discrete time signal. Okay. त्यानंतर आपल्याला आता बघायचं आहे की आपला जो सिलेबस आहे अकॉर्डिंग टू सिलेबस आपण जाऊया. आपण बघितलं व्हॉट इज मीन बाय सिग्नल. सिग्नलचे दोन बेसिक टाईप कुठले? वन डायमेन्शनल आणि टू डायमेन्शनल. त्यामध्ये मग कंटिन्युअस टाइम सिग्नल, डिस्क्रीट टाइम सिग्नल. सिग्नलचे एक्झाम्पल काय काय आहेत ते पण बघितलं आपण. आपल्याला जायचं कंटिन्युअस टाइम सिग्नल आणि डिस्क्रीट टाइम सिग्नल. म्हणजे कंटिन्युअस टाइम सिग्नलचे रिप्रेझेंटेशन, त्यानंतर डिस्क्रीट टाइम सिग्नलचे रिप्रेझेंटेशन. ओके. First point of our chapter is that modeling of the signal. The modeling of the signal म्हणजे काय? The representation of signal by mathematical expression is known as a signal modeling. म्हणजे एखादा सिग्नल आहे त्याचं आपण रिप्रेझेंटेशन जे करतो बाय मॅथमॅटिकल एक्सप्रेशन. फॉर एक्झाम्पल इफ आय गिव्हन एक्स ऑफ टी इज इक्वल टू साइन ऑफ ओमेगा टी किंवा साइन ओमेगा टी. काय केलं मी एक्स ऑफ टी सिग्नल हा रिप्रेझेंट केला म्हणजे मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये. रिप्रेझेंटेशन ऑफ सिग्नल बाय मॅथमॅटिकल एक्सप्रेशन किंवा मॅथमॅटिकल फॉर्म इज नोन एज अ सिग्नल मॉडेलिंग. आणि जर सिग्नल जो आहे तो रिप्रेझेंट केला कशाने? बाय मॅथमॅटिकल इक्वेशन, then that signal is known as deterministic signal. Otherwise that signal is called as random signal. जो तो जर सिग्नल मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये रिप्रेझेंट करता येत नसेल किंवा केलेला नसेल तर त्याला म्हणायचं रॅन्डम सिग्नल. आणि इफ द सिग्नल इज रिप्रेझेंटेड बाय द मॅथमॅटिकल इक्वेशन देन दिस टाइप ऑफ सिग्नल इज कॉल्ड एज डिटर्मिनिस्टिक सिग्नल. जे एखादा सिग्नल आहे आता आपण फॉर एक्झाम्पल म्हणतो की सिनोसॉइडल सिग्नल, दॅट इज अ कंटिन्युअस टाइम सिग्नल. ओके. दॅट सिनोसॉइडल सिग्नल आपण काय म्हणतो? एक्स ऑफ टी इज इक्वल टू साइन ऑफ ओमेगा टी. मग तो काय करतो आपण? तो आपल्याला मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये रिप्रेझेंट करता येतोय. म्हणजे त्याला म्हणायचं आपण डिटर्मिनिस्टिक सिग्नल. ओके. फॉर एक्झाम्पल तुमचा एखादा साऊंड सिग्नल रॅन्डम सिग्नल आहे. म्हणजे साऊंड सिग्नल आहे तो तुम्हाला रिप्रेझेंट करता येत नाही मॅथमॅटिकल इक्वेशन मध्ये. त्याला म्हणायचं रॅन्डम सिग्नल. म्हणजे रॅन्डमली कोणतरी असं अचानक तुम्ही काहीतरी ओरडलाय, साऊंड सिग्नल तुमच्या तोंडातून बाहेर पडणारा साऊंड आहे, त्या सिग्नल जर तुम्हाला रिप्रेझेंट करता येत नसेल इन द फॉर्म ऑफ मॅथमॅटिकल इक्वेशन देन दिस इज कॉल्ड एज रॅन्डम सिग्नल. ओके. म्हणजे मॉडेलिंग ऑफ द सिग्नल म्हणजे कळलं जे सिग्नल जो तुम्ही मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये रिप्रेझेंट करताय त्याला म्हणायचं मॉडेलिंग ऑफ द सिग्नल. आपण आता येणार आहे पहिला बेसिक आपला पॉईंट जो आहे तो टाइप्स ऑफ द सिग्नल. त्यामध्ये आता मी तुम्हाला पीपीटी थ्रू दाखवलं की कंटिन्युअस टाइम सिग्नल आणि डिस्क्रीट टाइम सिग्नल. तर कंटिन्युअस टाइम सिग्नल आपण त्यापासून स्टार्ट करूया. ओके. आय थिंक ऑल ऑफ अंडरस्टूड व्हॉट इज मीन बाय कंटिन्युअस टाइम सिग्नल. वन्स अगेन आय विल रिपीट. कंटिन्युअस टाइम सिग्नल म्हणजे काय? द सिग्नल which is defined for every instant of time are known as continuous time signal. जे एखादा सिग्नल आहे तो डिफाईन केला जातो किंवा रिप्रेझेंट केला जातो फॉर एव्हरी इन्स्टंट ऑफ टाइम. ओके. त्याला म्हणायचं कंटिन्युअस टाइम सिग्नल.
एक्झाम्पल सगळ्यात इझी म्हटलं तर आपली सिनोसॉइडल वेव्हफॉर्म म्हणजे सायनो सिग्नल लक्षात ठेवायचं. सायनो सिग्नल इज एक्झाम्पल ऑफ अ कंटिन्युअस टाइम सिग्नल. ओके, आता जो कंटिन्युअस टाइम सिग्नल आहे तो आताच मी सांगितलं तुम्हाला, इट विल बी रिप्रेझेंटेड बाय एक्स ऑफ टी ने रिप्रेझेंट केला जातो. त्यामध्ये जो टी आहे तो इंडिपेंडेंट व्हेरिएबल आहे. जर आपण एक एक्झाम्पल घेतलं तर सायनो सिग्नल म्हणले तुम्हाला मी, एक्स ऑफ टी इज इक्वल टू साइन टी. ओके, तर ते तुमचं सिनोसॉइडल सिग्नल गेला, सगळं सायनो सिग्नल आहे किंवा सायनो वेव्ह फॉर्म आहे, ते तुमचं काय झालं, एक्झाम्पल ऑफ कंटिन्युअस टाइम सिग्नल झालं. एक्स ऑफ टी इज इक्वल टू साइन टी, ते पण एक्झाम्पल बनू शकतोय. दुसरं एक्झाम्पल आपण इथे घेतलं आता, फॉर एक्झाम्पल एक्स ऑफ टी इज इक्वल टू 2t. ओके, एक्झाम्पल आहे आता पहिलं, सगळ्याला दिसते पहिलं एक्झाम्पल, एक्स ऑफ टी इज इक्वल टू 2t. I have taken the first example of continuous time signal, and here t will be varies from -2 to 2. तुमचा जो टी व्हॅरी होतोय तो कुठून कुठपर्यंत व्हॅरी होतोय, -2 to 2. ओके, सो म्हणजे मला काय करायचं, आय हॅव टू चेंज द व्हॅल्यू ऑफ टी, दॅट इज टी इज द इंडिपेंडेंट व्हेरिएबल अँड आय हॅव टू चेंज द व्हॅल्यू ऑफ दॅट इंडिपेंडेंट व्हेरिएबल फ्रॉम -2 to 2. म्हणजे मला काय करायचं, एकदा 2 ची व्हॅल्यू -2 ठेवायची, देन आय हॅव टू फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ एक्स ऑफ -2, then I have to put the value of t is equal to -1, then I have to put the find the value of x of -1. तर फाइंड केले आपण बघा, सपोज पहिल्यांदा इनिशियली आय हॅव टेकन t इज इक्वल टू -2. ओके, then by taking t is equal to -2, x of -2 is equal to 2 into -2 is equal to -4. So I got the value of x of -2 is equal to -4. Then I have to put the value of t is equal to -1. म्हणजे काय करणार मग, या इक्वेशन मध्ये t च्या ठिकाणी -1 पुट करणार, मग काय येणार, x of -1. पण x of t बघतोय ना आपण, x of -1 is equal to 2 into -1 -2, t is equal to 0. कारण -2 to 2 0 2 व्हॅरी होते, म्हणजे -2 -1 0 1 2 5 व्हॅल्यू येणार. t is equal to 0 पुट केलं, देन बाय पुटिंग द t is equal to 0, x of 0 is equal to 2 into 0 is equal to 0. t is equal to 1 put केलं, x of 1 is equal to 2 into 1 is equal to 2, and t is equal to 2, x of 2 is equal to 2 into 2 is equal to 4. So I got these 5 values. Okay, for x of t is equal to 2t, I got these 5 values, -4, -2, 0, 2, 4. Okay, and then I will to represent these 5 values. त्यालाच म्हणायचं मॉडेलिंग ऑफ द सिग्नल किंवा रिप्रेझेंटेशन ऑफ द सिग्नल. ओके, आता x of t आहे तुमचा, I have taken x of t on the vertical axis, then t on the horizontal axis. आपलं t कुठून कुठपर्यंत व्हॅरी होते, -2 to +2, -2, -1 0 1 2. Okay, on the horizontal axis I have taken the independent variable, that is t, and I have taken signal x of t on the vertical axis. म्हणजे x of t च्या व्हॅल्यू येणार आहे वर्टिकल ऍक्सिस वरती. मग आता बघा, आपण पहिलं जे आपलं होतं कुठलं, -2. फॉर -2 x of t is equal to -2 म्हणजे कुठं झालं, हिथं आला पॉईंट, एरो कर्सर दिसते मी फिरवलेला, कर्सर इज विजिबल. x of -2 म्हणजे t is equal to -2 म्हणजे तुम्ही ह्या पॉईंटला आला. ओके, सो ऍट दिस पॉइंट, जर तुम्ही ह्या पॉईंटला आहे -2 ची व्हॅल्यू किती होती, x of -2 is equal to 2 into -2, that is -4. So it will be -2, it will be -4. इकडे -4 आहे बघा. ज्यावेळेस तुमचा t -2 आहे, at the same time the value of x of t will be -4. So I have marked one point here. Okay, then next is the x of t is equal to -1. t is equal to -1 आहे, त्यावेळेस x of -1 ची व्हॅल्यू किती आहे, -2. म्हणजे -1 हे x of -1 आहे तुमचं. x of -1 इज इक्वल टू, तुमची व्हॅल्यू किती आहे, -2 आहे. x of -1 ची व्हॅल्यू -2 आहे, म्हणजे x टू पॉईंट इथे 2 च्या -2 ची तुमची आहे. This is the value of x of t is equal to -2. So I have marked second point here, that is -2 when t is equal to -1. Okay, when t is equal to 0, when t is equal to 0, that time x of 0 is 0. So I have marked the third point here at the origin only. X of 0, that is when t is equal to 0, that time x of 0 is equal to 0. So I have marked the third point as here at the origin point. Then when third point t is equal to 1, t is equal to 1, when t is equal to 1, that time, okay, t is equal to 1, x of 1 is equal to 2, 2 into 1 is 2. So I have marked third point here, when t is equal to 1, that time x of 1 is equal to 2. And the next point is the x of 2, when t is equal to 2, that time x of t is equal to, or x of 2 is equal to 4. So इथं 2 असताना इथं vertical projection बघायचं त्याचं, की त्याला इकडं 4, that is the fifth point. हे तुमचे 5 पॉइंट मार्क करून घेतले, and then I have to connect these 5 points. So this is the representation of this signal, that is x of t is equal to 2t. This is the one of the type of signal, or one of the signal
x of t is equal to 2t. That signal is represented by the mathematical equation. So this signal is known as deterministic signal, and I have to vary the value of independent variable here. Independent variable is the t, and its value will be varies from -2 to 2. By putting all the values, I have represented the signal, that is x of t is equal to 2t in the graphical representation. इथं represent केलेला आहे. First example all of understood. समजले सगळ्याला कसा represent केला तो continuous time signal. What is the difference between continuous time signal and what is the difference between discrete time signal? अश्विनी मोरे समजतंय? Yes, sir. Okay. सागर सावंत. Sagar, are you there? Ram Vijay Gadge. Yes, sir. समजते का? Yes, sir. संजना भद्र शेट्टी. Sanjana Bhadra Shetty. Okay. Then we will go for the next example. Second example. Second example का है x of t is equal to t plus 1. X of t is equal to t plus 1. That's the second example of signal. For they have given the condition for t is greater than or equal to 0. त्याने काय म्हटले t चे व्हॅल्यू जे आहेत ग्रेटर दॅन इक्वल टू 0 म्हणजे 0 घ्या किंवा त्यापेक्षा ग्रेटर म्हणजे मायनस नाही येणार, निगेटिव्ह व्हॅल्यू येणार नाही, फक्त प्लस येणार. ओके. आपण काय घेतलं t इज इक्वल टू 0 टू 1 टू 3. त्यासाठी फाइंड करायची व्हॅल्यू पुट करायचं. टी च्या ठिकाणी 0 पुट करायचं, परत 1 पुट करायचं, 2 पुट करायचं, 3 पुट करायचं. बाय पुटिंग ऑल द व्हॅल्यूज, फर्स्ट ऑफ ऑल फाइंड द व्हॅल्यूज ऑफ दिस x of 0, x of 1, x of 2, x of 3. ओके. पुट केल्यानंतर पहिल्यांदा काय होणार, x of 0 म्हणजे काय येणार, x of 0 इज इक्वल टू टी च्या ठिकाणी रिप्लेस केला टी कशाने 0 न 0 प्लस 1. सो 0 प्लस 1 इज द 1. सो x of 0 इज 1. देन x of 1 म्हणजे टी रिप्लेस कशाने करणार, 1 न करणार. x of 1 इज इक्वल टू 1 प्लस 1 इज इक्वल टू 2. ओके. कळते का नाही? येस और नो? Yes, sir. X of 1 is equal to 1 plus 1 is 2. Then x of 2. X of 2 means we have to replace t by 2. 2 plus 1 is the 3. So x of 2 is equal to 3. Then x of 3 means we have to replace that t by the 3. Means x of 3 is equal to 3 plus 1 is the 4. So represent करायचा मग. Again, I have taken the independent variable t on the horizontal axis. Then signal x of t on the vertical axis. Okay. तुमचे बघा ते जे पॉइंट आले होते, तुमचे किती पॉइंट आले होते बघा. x of 0 ला काय होता, 1 होता. x of 1 ला 2 होता. x of 2 ला 3 होता. x of 3 ला 4 होता. x of 0 ला 1. x of 0 म्हणजे तुमच्या t ज्यावेळेस 0 आहे त्यावेळेस तुमचा 1 आहे. x of 1 ला 2, x of 2 ला 3, x of 4 ला 4. 1 2 3 4 0 1 2 3 4. ओके. तो रिप्रेझेंट केला. दिस इज द कॉल्ड एज अ मॉडेलिंग ऑफ द सिग्नल. ओके. So can you take the one example for your purpose? Representation study continuous continuation together. X of t is equal to sine of 2 pi t and x of t is equal to cos of 2 pi t. T is greater than or equal to 0. Write on this example. म्हणजे थर्ड एक्झाम्पल मी सांगतो ते सॉल्व्ह करायचं. सिग्नल कंटिन्युअस टाइम सिग्नल आहे तो रिप्रेझेंट करायचा. फक्त काय करायचंय, टेक वन एक्झाम्पल. ट्रिपल पी साठी नाही, आपण ऍक्च्युअली ट्रिपल पी साठी दिले होते, पण त्यासाठी नाही घ्यायचं. तुम्ही तुमच्या असं म्हणजे तुमच्या समजलं नाही अंडरस्टँडिंग साठी होमवर्क म्हणून घ्या. आपण दोन एक्झाम्पल बघितले कंटिन्युअस टाइम सिग्नलचे. फर्स्ट वन इज द एक्स ऑफ टी इज इक्वल टू 2t. सेकंड वन इज द एक्स ऑफ टी इज इक्वल टू t plus 1 or t is greater than equal to 0. Okay. You can take third example for the assignment. In that third example you can take, त्यामध्ये दोन घेतो मी. x of t is equal to sine of 2 pi t आणि दुसरे जे आहे x of t is equal to cos of 2 pi t. Okay, and t should be greater than or equal to 0. You will vary the t from 0 to 3. 0 1 2 3 तीन पर्यंत व्हॅरी करा. 0 1 2 3. ओके. कसं आहे ना ह्याच्यामध्ये सांगतोय कोण, कॅन एनीवन एक्सप्लेन. जरी तर मी घेतलं सपोज राईट नाव आता वर्क फ्रॉम होम असल्यामुळे ऍक्च्युअली माझ्याकडे वेकॅम नाहीये.
किंवा आपण पुढच्या लेक्चरला काय करू, डायरेक्ट असं झूम वरती किंवा गुगल मीटवर जर एक्झाम कॅमेरा ऑन करून तुम्हाला पेपरवरती लिहून दाखवतो. एक्झाम्पल मध्ये कसं येणार, थोडं एक्झाम्पल जे आहे एक्स ऑफ टी इज इक्वल टू साइन ऑफ 2 पाय टी, टी शुड बी ग्रेटर दॅन इक्वल टू 0, म्हणजे टीची व्हॅल्यू मला व्हॅरी करायची कुठपर्यंत 0, 1, 2, 3 व्हॅरी करायची आहे. ओके, जर मी टीची व्हॅल्यू 0 ठेवली तर काय होणार मग, साइन ऑफ 2 पाय इंटू 0 म्हणजे साइन ऑफ 0 किती असते 0 कोण सांग, साइन ऑफ 0 साइन ऑफ 0 0. ओके, म्हणजे काय झाली, एक्स ऑफ टी ची व्हॅल्यू 0 झाली, म्हणजे एक्स ऑफ 0 ची व्हॅल्यू किती झाली 0 झाली, बरोबर आहे का. आता सपोज मी टीच्या ठिकाणी 1 ठेवलं, मग काय येणार, एक्स ऑफ 1 इज इक्वल टू साइन ऑफ इन ब्रॅकेट 2 इंटू पाय इंटू 1. आता पायची व्हॅल्यू काय घेणार आहे कोण सांगतंय, पायची व्हॅल्यू किती येणार, 3.14 येणार का 180 येणार, सगुणा उन्हाळे. आता Yes, झिरो sir. होतं पहिले समजलं आपल्याला, साइन ऑफ 2 इंटू पाय इंटू 0 म्हणजे 0 झालं, साइन ऑफ 0 इज 0. बट सेकंड, ज्यावेळेस टी इज इक्वल टू 1 असणार, ज्यावेळेस टी इज इक्वल टू 1 घ्यायचंय मला, त्यावेळेस एक्स ऑफ 1 इज इक्वल टू काय येणार मग, साइन ऑफ 2 इंटू पाय इंटू 1, बरोबर. 1. आता पाय 180 घ्यायची का 3.14 घ्यायची, 180 घ्यावं लागणार ना, 3.14 घेऊन कसं चालणार आपल्याला, कारण इथं डिग्री आहे, मग त्या साईडची पायची व्हॅल्यू किती घेणार 180 घेणार. मग काय येणार मग, एक्स ऑफ 1 इज इक्वल टू साइन ऑफ इन ब्रॅकेट 2 इंटू 180 इंटू 1, किती झालं, साइन ऑफ 2 इंटू 180 360 इंटू 1 म्हणजे 360, बरोबर का. 2 गुणुले 180 गुणुले 1, बरोबर का. 2 इंटू 180 इंटू 1 म्हणजे किती झालं, 180 गुणुले 2 म्हणजे 360. साइन ऑफ 360 किती आहे, what is the value of sin of 360? कोण सांगताय, अश्विनी मोरे. Yes, sir. साइन ऑफ 360 0. कोणी सांगितलं आता, बरोबर आहे. कोणी सांगितलं सांगा, प्रतिभा. ओके, साइन ऑफ 0 साइन ऑफ 360 0, म्हणजे दुसरी व्हॅल्यू पण 0 आली, म्हणजे एक्स ऑफ 1 पण 0 आलं. ओके, नेक्स्ट मी फक्त तुम्हाला साइनचं सॉल्व्ह करून सांगतो कसं तुम्ही सॉल्व्ह करायचं. नेक्स्ट काय येणार, एक्स ऑफ 2 इज इक्वल टू काय येणार मग, साइन ऑफ 2 इंटू 180 इंटू 2 म्हणजे किती येणार, 2 गुणुले 180 गुणुले 2 म्हणजे 180 इंटू 4 किती येणार, 720 येते का, हा सर. साइन ऑफ 720 किती येते, साइन ऑफ 720 बोला, 0. लेक्चर 0, sir. 0. आणि त्यानंतर परत नेक्स्ट 3 साठी बघा मग, एक्स ऑफ 3 इज इक्वल टू साइन ऑफ 2 इंटू 180 इंटू 3 म्हणजे 2 इंटू 3 6 इंटू 180, 1895 18 किती 1080 येते का, साइन ऑफ 1080 येते ना, हो सर. किती येते मग साइन ऑफ 1080 व्हॅल्यू बघा, एलसी असेल तर ह्याच्यावरती 0. टाका 0, म्हणजे साइनला सगळं 0 येते. नसेल मोबाईल आहे की तुमच्याकडे, एवढा स्मार्टफोन आहे त्याचा अशासाठी युज करत जावा, डायरेक्ट टाकायचं लगेच गुगल वरती, गुगल दिलाय, गुगल आपला मित्रच आहे. साइन ऑफ 1080 डिग्रीज इज इक्वल टू सर्च मारायचं, लगेच दाखवते 0 तिथं. एलसी नसेल तर मोबाईल आहे की आपल्याकडे, स्मार्टफोन आहे की एवढा आता, मोबाईल मध्ये टाकायला साइन ऑफ 1080 डिग्रीज किती, आपल्याला नॉर्मल 360 पर्यंत माहिती असते.
बरोबर का 0. तसंच सेम तुम्ही कसे सॉल्व्ह करायचं आता खालचं, तो रिप्रेझेंटेशन कसं येणार मग एक्स ऑफ टी वर्सेस टी. एक्स ऑफ टी वर्सेस टी केल्यानंतर 0 to 3 पर्यंत सगळा तुमचा सिग्नल झिरोच येणार, म्हणजे हॉरिझॉन्टललाच येणार सगळं, म्हणजे हॉरिझॉन्टल लाईन येणार फक्त. सगळे चारही पण पॉईंट तुमचे झिरो वरतीच येणार आहे. बरोबर का. एक्स ऑफ टी इज इक्वल टू साइन ऑफ 2πt. रिप्रेझेंटेशन कसं येणार, तुमचे चारही पॉईंट झिरो वरती येणार आहे, सगळे चारही पण पॉईंट 0, 1, 2, 3 ते चारही पॉईंटला पण तुमची व्हॅल्यू किती आली, 0 आली, म्हणजे तुमचा हॉरिझॉन्टल ऍक्सिस वरती चारही पण पॉईंट येणार आहेत. ओके. तसंच तुम्ही एक्स ऑफ टी इज इक्वल टू कॉस ऑफ 2πt तो ड्रॉ करायचा, तो तुमचा होमवर्क आहे. कळलंय पहिला पॉईंट, कंटिन्युअस टाइम सिग्नल. कळतंय का नाही कळत, स्लो होतंय, फास्ट होतंय, स्पीड जास्त होतंय, कसं होतंय, अजून वेगळ्या पद्धतीने शिकवायचंय, मी पण पहिल्यांदा घेतोय एसएस, त्यामुळे सांगा. बोला बोला. चव्हाण औदुंबर. ए मधले कोण कोण आहेत, ए मधले जॉईन झालेले, रोहिणी भंडारे आहेत का, रोहिणी भंडारे लेक्चरला जॉईन नसतं होऊन बसलेत साईडला. रोहिणी Yes, sir. भंडारे हा सर. समजतंय. हा अजून सर. कोण आहे, रोहिणी भंडारे, अजून कोण हॅलो आहे, सर. दिसतच नाही बाकीचं कोण. हा सर शॉर्ट औदुंबर मध्ये एकदा रिपीट चव्हाण, करा की. समजतंय का. शॉर्ट मध्ये थोडंसं रिपीट करा, थोडे डाऊट आहेत. ओके, परत रिपीट करायचंय. हा सर, एक एक्झाम्पल करा कुठलं कुठलं कळलं पण. नाही ते सांग. सर ते सायन्सच ओके. करा, साइन 2πt. आता कंटिन्युअस टाइम सिग्नल ह्याची डेफिनेशन समजली तुला पहिल्यांदा सांग औदुंबर. हा सर. येस सर. कंटिन्युअस टाइम सिग्नल म्हणजे काय, त्यामध्ये कुठलाही ब्रेकेज नसतं किंवा ब्रेक नसतो. जसं टाइम व्हॅरी होईल तसा सिग्नल व्हॅरी होतो. ओके. द सिग्नल विल बी व्हॅरीज विथ एव्हरी इन्स्टंट ऑफ टाइम. प्रत्येक इन्स्टंट ऑफ टाइमला सिग्नल व्हॅरी होत असतो, हे त्याचा अर्थ आहे. तो कंटिन्यू असतो. आणि सगळ्यात सोपं एक्झाम्पल लक्षात ठेवायचं म्हटलं तर आपली साइन वेव्ह. जसं टाइम व्हॅरी होते ती साइन वेव्ह व्हॅरी होत असते. कुठल्या पण तुमचा एखादा प्रोडक्ट आहे, एखादा डिव्हाइस आहे, त्याचा आउटपुट साइन वेव्ह सिग्नल आहे. ऍक्च्युली आपण दिसताना फक्त ती वेव्ह फॉर्म फक्त एक सायकल म्हणतो आपण, एक वन सायकल विल व्हॅरीज फ्रॉम 0 to 2π. ओके. 0 to π हाफ सायकल, π to 2π अर्धी दुसरी हाफ सायकल, म्हणजे फर्स्ट हाफ सायकल, सेकंड हाफ सायकल. आपण काय करतो, फॉर आवर पर्पज और फॉर द रिप्रेझेंटेशन वी विल कन्सिडर ओनली वन सायकल, टू सायकल. पण ती सिग्नल जो आहे तुमचा, जो साइन वेव्ह सिग्नल आहे, सिनुसॉइडल सिग्नल म्हणतो आपण त्याला, इट विल बी व्हॅरीज कंटिन्युअसली विथ द टाइम. जसा टाइम व्हॅरी होईल तो सिग्नल व्हॅरीज होतोय कंटिन्युअसली. जर तुम्ही डीएसओ ऑन केला, डीएसओ वरती तुमचं जे आउटपुट दिसतंय, आउटपुट तुमचं जे आहे ते आउटपुट म्हणजे तुमचा जो आउटपुट सिग्नल आहे तो कंटिन्युअस व्हॅरीज होणार आहे, कंटिन्युअस पळतोय सगळं टाइम सोबत. ओके. म्हणजे कंटिन्युअस टाइम सिग्नल विल बी द सिग्नल, इट विल व्हॅरीज एव्हरी इन्स्टंट ऑफ टाइम इज कॉल्ड एज कंटिन्युअस टाइम सिग्नल. द कंटिन्युअस टाइम सिग्नल मध्ये मॉडेलिंग ऑफ सिग्नल आपल्याला बघायचंय. मॉडेलिंग ऑफ सिग्नल म्हणजे काय, की जर सिग्नल इन द फॉर्म ऑफ इक्वेशन रिप्रेझेंट करता येत असेल तर त्याला म्हणायचं डिटर्मिनिस्टिक सिग्नल. म्हणजे एखादा सिग्नल आहे तो इक्वेशन मध्ये जर तो रिप्रेझेंट करता येत असेल तर त्याला म्हणायचं डिटर्मिनिस्टिक सिग्नल. तो जर इक्वेशन मध्ये रिप्रेझेंट करता येत नसेल तर त्याला म्हणायचं रॅन्डम सिग्नल. हा बेसिक डिफरन्स कळालं. म्हणजे तुम्हाला इक्वेशन मध्ये त्याला रिप्रेझेंट करता येतोय म्हणजे त्याला म्हणायचं डिटर्मिनेट सिग्नल. म्हणजे आता जे आपण पहिलं एक्झाम्पल बघितलं, एक्स ऑफ टी इज इक्वल टू 2t, म्हणजे हा त्याला इक्वेशन मध्ये रिप्रेझेंट केले म्हणजे तो तुमचा डिटर्मिनेट सिग्नल आहे. आणि परत त्या इक्वेशन वरनं मी काय करणार आहे, माझा टी काय आहे, इंडिपेंडेंट व्हेरिएबल आहे. आणि विथ हेल्प ऑफ दॅट इंडिपेंडेंट व्हेरिएबल, इंडिपेंडेंट व्हेरिएबलच्या व्हॅल्यू व्हॅरी करून मी तो सिग्नल, आपल्याला कंडिशन दिलेली असते, टेक द व्हॅल्यूज ऑफ इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स फ्रॉम -2 to 2, टेक द व्हॅल्यूज ऑफ इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स ग्रेटर दॅन 0 और 0 पेक्षा मोठी व्हॅल्यू घ्या इंडिपेंडेंट व्हेरिएबलची. ओके. दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये त्यांनी तुम्हाला कंडिशन दिलेली आहे. आता हे तिसरं एक्झाम्पल जे की एक्स ऑफ टी इज इक्वल टू, त्यांनी कंटिन्युअस टाइम सिग्नल दिलेला आहे. फॉर दॅट सिग्नल दे हॅव गिव्हन द कंडिशन, द व्हॅल्यू ऑफ इंडिपेंडेंट व्हेरिएबल टी शुड बी ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. म्हणजे टी ची व्हॅल्यू तुम्ही काय करा, 0 तर घ्या किंवा 0 पेक्षा मोठी घ्या. बरोबर आहे. सो मी काय सांगितलं तुम्हाला, यू कॅन टेक द व्हॅल्यूज ऑफ टी फ्रॉम 0 to 3, 0, 1, 2, 3 चार व्हॅल्यूज घ्या अँड फाइंड द व्हॅल्यूज ऑफ एक्स ऑफ टी. ओके. मग आपलं सिग्नल काय, एक्स ऑफ टी इज इक्वल टू साइन ऑफ 2πt. In that equation, in that signal, we have to put the values of t is equal to 0 first,
then we have to put the t is equal to 1, then we have to put the t is equal to 2, then we have to put t is equal to 3. म्हणजे टीच्या व्हॅल्यू 3-4 व्हॅल्यू त्यांनी दिलेल्या असतील, रेंज दिलेली असेल. आपल्याला काय करायचं, 1 by 1 टीची व्हॅल्यू पुट करायची आणि त्याच्यासाठी सिग्नलची व्हॅल्यू फाइंड करायची. मग पहिल्या कंडिशनसाठी मी काय म्हटलं, टी इज इक्वल टू 0 घेतलं. मग टी इज इक्वल टू 0 घेतल्यानंतर काय येणार आहे, एक्स ऑफ टी म्हणजे ठिकाणी टी काय होणार, रिप्लेस कशाने होणार, 0 न रिप्लेस होणार. सव्वा नंबर कळतंय ना. मग एक्स ऑफ 0 येणार, हा, पहिली yes, sir. इक्वेशन काय होणार, एक्स ऑफ 0 म्हणजे एक्स ऑफ टीच्या ठिकाणी आपण टी काय केलं, वी हॅव रिप्लेस्ड टी बाय 0. सो एक्स ऑफ 0 इज इक्वल टू, आता इथं टी कुठे इक्वेशन मध्ये टी कुठे आहे तिथे रिप्लेस करायचं 0 न. मग इथं पहिल्या लेफ्ट साइडला एक्स ऑफ टीच्या ठिकाणी 0 ठेवणार, एक्स ऑफ 0 इज इक्वल टू साइन ऑफ 2 पाय टी आहे ना, इथं पण टी रिप्लेस होणार 0 न. मग काय होणार, साइन ऑफ इन ब्रॅकेट 2 इंटू पाय. पायची व्हॅल्यू डिग्रीज मध्ये घ्यायची असते ना, डिग्रीज मध्ये घेतली तरच आपण ते फाइंड करू शकतो ना. म्हणजे साइन 0, साइन 180, साइन 360 डिग्रीज मध्ये असेल तर त्याची व्हॅल्यू निघते ना. साइनची व्हॅल्यू, पायची व्हॅल्यू डिग्री मध्ये किती असते, 180 असते. आणि जर दुसरी व्हॅल्यू आहे ती किती, 3.14 असते. इथं आपण किती घेणार, पायची व्हॅल्यू 180 घेणार डिग्री मध्ये. साइन ऑफ 2 इंटू पायची व्हॅल्यू डिग्री मध्ये किती आहे, 180 आहे, इंटू टीची व्हॅल्यू काय येणार आता 0 पहिल्या कंडिशनसाठी. मग आता इथं बघा, 2 इंटू 180 360 झालं, 360 इंटू 0 0 झालं, सगळं 0 झालं, म्हणजे साइन ऑफ 0 0 झालं. म्हणजे एक्स ऑफ 0 इज इक्वल टू काय आलं, 0 आलं. त्यातलं पहिलं कळालंय. आता परत टी इज इक्वल टू 1 घ्या. टी इज इक्वल टू 1 घेतल्यानंतर काय होणार, टी इज रिप्लेस बाय 1. एक्स ऑफ 1 इज इक्वल टू काय येणार, मग साइन ऑफ 2 इंटू पाय म्हणजे 180 इंटू टी म्हणजे 1. सो साइन ऑफ 2 इंटू 180 इंटू 1 म्हणजे 2 इंटू 180 किती झालं, 360. 360 इंटू 1 म्हणजे किती झालं, 360. साइन ऑफ 360 ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे की ते 0 आहे. म्हणजे अगेन एक्स ऑफ 1 इज इक्वल टू 0 आलं. तसंच एक्स ऑफ 2, एक्स ऑफ 4, एक्स ऑफ 3 आलं. सगळ्या व्हॅल्यू काय झाल्या तुमच्या 0 आल्या. सिग्नल रिप्रेझेंट कसा करतोय आपण, एक्स ऑफ टी वर्सेस एक्स टी. वी हॅव टेकन इंडिपेंडेंट व्हेरिएबल ऑन द हॉरिझॉन्टल ऍक्सिस, वी हॅव टेकन सिग्नल ऑन द व्हर्टिकल ऍक्सिस. एक्स ऑफ टी व्हर्टिकल वरती घेतला, टी हॉरिझॉन्टल वरती घेतला. मग आपल्या व्हॅल्यू कुठं कुठपर्यंत, 0 1 2 3 पर्यंत 4 पॉईंट घेतले आपण. 0 1 2 3 साठी सगळ्या व्हॅल्यू साठी तुमची एक्स ऑफ टीची व्हॅल्यू काय, ती 0 येते. म्हणजे तुमचं हॉरिझॉन्टल लाईन येणार. कळालंय, औदुंबर चव्हाण. Yes, sir. Partially understanding. समजलं का नाही. हा, येस सर, समजलं. ओके. तसंच तुम्ही आता कॉस ऑफ 2 पाय टी सॉल्व्ह करायचं. एक्स ऑफ टी इज इक्वल टू कॉस ऑफ 2 पाय टी. सेम, फ्रॉम टी इज ग्रेटर दॅन इक्वल टू 0, you will take the values of t is equal to 0 to 3. And for that, you can find out the values of x of t and represent the signal. Okay. Representation of discrete time signal. Okay, in the next lecture, we will go for that. Like was last 10 minutes are remaining. Representation of discrete time signal, in that there are different types: graphical representation, functional representation, sequential representation, tabular representation is there. Okay, we will go for the representation of discrete time signal in the next lecture. Okay. स्क्रीन ऑफ झाली का? One second. ओके. आता मी तुम्हाला पहिले सांगितलं ते एक्स ऑफ टी इज इक्वल टू साइन ऑफ 2 पाय टी. त्या ठिकाणी आपण 0 1 2 3 घेतले व्हॅल्यू तर सगळे 0 येते. मग दुसऱ्या पण व्हॅल्यू घेतल्या त्यांनी बघा इथे. टी इज इक्वल टू 0 घेतला, साइन ऑफ 0 0 झाला. टी इज इक्वल टू 0.5 घेतले, म्हणजे 0 पेक्षा ग्रेटर किंवा 0 असलं तरी चालतं. त्याने काय घेतले, 0.5 घेतले म्हणजे 1/2 घेतलंय. ते दिसतंय सगळ्याला.
ओके, 1/2 घेतलं टी इज इक्वल टू म्हणजे 0.5 घेतलं तर काय येणार साइन ऑफ 2 पाय इंटू 1/2. 0.5 म्हणजेच 1/2. आता 1/2 म्हणजे काय, हे 1/2 आणि हे 2 गेट कॅन्सल. ओके, मग साइन ऑफ पाय म्हणजे किती 180. साइन ऑफ 180 किती आहे 0. परत 0 झालं. ओके, परत काय घेतलं त्याने टी इज इक्वल टू 0.25. 0.20 म्हणजे 25 म्हणजे किती 1/4. साइन ऑफ 2 पाय इंटू टीची व्हॅल्यू 1/4 ठेवली. ओके, 2 पाय इंटू 1/4. 1/4 म्हणजे काय झालं 2 इंटू 2 ने डिवाइड केलं तर काय होणार मी इथं π/2 म्हणजे साइन 90. ओके, तिथे 2 काय केलं 2 ने तर खाली डिवाइड केलं, इथं खाली 2 झालं म्हणजे साइन 91 आलं. ऍक्च्युली चुकलेलं आहे, साइन π/4 नाही π/2 आहे. ओके, साइन 90 ची व्हॅल्यू म्हणजे ज्यावेळेस तुम्ही π/4 आहे व्हॅल्यू, साइन π/2 आहे त्यावेळेस 1 आहे. ओके, मग म्हणजे काय झालं वेन टी इज इक्वल टू 0.25 दॅट टाइम द व्हॅल्यू ऑफ सिग्नल दॅट इज x ऑफ 1/4. 1/4 म्हणजेच किती झालं ते 0.25. x ऑफ 1/4 इज इक्वल टू 1. ओके, परत टी इज इक्वल टू 0.75. 0.75 म्हणजे तिथे बघा ते साइन ऑफ 2 पाय इंटू 0.75 म्हणजे 1/6 येते का 1/6 येत असेल. ओके, मग 2 इंटू 2 ने डिवाइड केलं 6 ला 3 येलं π/3. π/3 म्हणजे किती येते बघा 180 डिवाइड बाय 3 म्हणजे 60. ओके, म्हणजे साइन 60. साइन 60 ची व्हॅल्यू किती येते बघा -1 येते का, बरोबर आहे का, चेक करा. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ साइन 60. व्हॅल्यू ऑफ साइन 60 हा 0 के यांचं चुकलं काय इथं. पहिल्यांदा मला सांगा 1/6 ची व्हॅल्यू 1 मिनिट हा इथे लगेच करून बघा ना. 0.75 जे आहे 1 डिवाइड बाय 6. 1 डिवाइड बाय 6 येत नाही ऍक्च्युली 0.74 म्हणजे 0.75. 1/2 1/4 0.75. ओके, ऍज इट इज घ्या ते 0.75. किती येते बघा तिथे साइन ऑफ 2 इंटू 180 म्हणजे 360. 360 इंटू 0.75 करा 270. 270 येते ऍक्च्युली चुकलं येतं. टी इज इक्वल 0.75. ज्यावेळेस टी इज इक्वल 0.75 ठेवते त्यावेळेस काय येणार साइन ऑफ इन ब्रॅकेट 2 इंटू 180. 2 इंटू 180 360. 360 इंटू 0.75 270. साइन ऑफ 270 किती येते बघा -1 येते का. हा सर -1. हा बरोबर आहे. मग ते काय झालं 0 0 1 -1. ओके, 270 साठी घेतलं. ऍक्च्युली म्हणजे तुम्ही कुठल्या पण व्हॅल्यू घेऊ शकताय. जी त्यांनी कंडिशन काय दिली फक्त यू टेक द व्हॅल्यूज ऑफ टी दॅट शुड बी ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. त्याची व्हॅल्यू 0 असली पाहिजे किंवा त्यापेक्षा मोठी असली पाहिजे. मग मी तुम्हाला काय सांगितलं 0 घ्या 1 घ्या 2 घ्या 3 घ्या ते पण चालेल. किंवा इथे घेतले काय घेतले टी इज इक्वल टू 0 घेतले, टी इज इक्वल टू -0.5 घेतले, टी इज इक्वल टू 0.25 घेतले, टी इज इक्वल टू 0.75 घेतले. ह्या व्हॅल्यू घ्या तरी पण चालेल. तुम्हाला ते सॉल्व्ह करता आलं पाहिजे. परत एकदा बघा टी ची व्हॅल्यू 0 घेतल्यानंतर 0 झालं आपण बघितलं होतं. आपण सिक्वेन्शियली जाऊ. पहिल्यांदा टीची व्हॅल्यू 0 घेतली, परत टीची व्हॅल्यू 0.25 घेतली. 0.25 घेतल्यानंतर साइन ऑफ 2 इंटू 180. 2 इंटू 180 इज द 360. 360 इंटू 0.25. 360 चा 0.25 म्हणजे 1/4 भाग, कारण 0.25 म्हणजे 1/4 म्हणजे 360 चा 1/4 म्हणजे किती झालं 90. म्हणजे साइन ऑफ 90 इज इक्वल टू 1. बरोबर आहे का, साइन 91 असते. म्हणजे तुमचं 0.20 टी इज इक्वल 0.25 ला किती आलं तुमचं 1 आलं. ओके, मग ही झाली तुमची दुसरी व्हॅल्यू. त्यानंतर टी इज इक्वल 0.5 घ्या. टी इज इक्वल 0.5 घेतल्यानं साइन ऑफ 2 पाय म्हणजे 2 इंटू पाय म्हणजे 180. 360 इंटू 0.5 म्हणजे 180. साइन ऑफ 180 0 असते. ओके, ते 0 आलं तुमचं. त्यानंतर फोर्थ व्हॅल्यू टी इज इक्वल 0.75 म्हणजे साइन ऑफ 2 पाय म्हणजे काय 2 इंटू 180. 360 इंटू 0.75 म्हणजे साइन ऑफ 270. साइन ऑफ 270 म्हणजे -1.
ओके, 270 म्हणजे -1. आता 270 लाच रिप्रेझेंट कसं केलं त्याने 3π/2. 3π म्हणजे π/2 म्हणजे किती? पाय म्हणजे 180. 180 डिवाइड बाय 2 म्हणजे किती? 90. 90 गुणिले 3 किती झालं? 270. म्हणजे ते कसं रिप्रेझेंट केले? 3π/2 रिप्रेझेंट केले. म्हणजे t इज इक्वल टू 0 ला 0च आहे. t इज इक्वल टू π/2 ला किती आहे? 1 आहे. π/2 इथं आहे तुमचं हे आहे. t इज इक्वल टू तुमचं 0.25. त्या टायमिंगला तुमचं किती आहे? π/2 म्हणजे तुमची जी व्हॅल्यू आहे त्यावेळेस तुमचं किती आहे? 1 आहे. त्यानंतर तुमचं t इज इक्वल टू 0.75. टी हे असं पहिल्याला रिप्रेझेंट करा. इकडं आहे ऍक्च्युअली टी रिप्रेझेंट करायला पाहिजे. त्यावेळेस टी तुमचा 0.5 आहे. 0.5 इथं आला त्यावेळेस तुमचं किती आहे? 0 आहे. आणि टी इज इक्वल टू 0.75. 0.75 इथं आलं म्हणजे इथं किती झालं? 0.25, 0.50, 0.75 आणि 1. 0.75 ला किती आलं? 3π/2. ह्याच्या व्हॅल्यू किती व्हॅल्यू आली ते दिले त्यांनी. तुमचा सिग्नल रिप्रेझेंट झाला. सेम फॉर द कॉस 2π/2 तुम्हाला ड्रॉ करायचं. ओके, सेम व्हॅल्यू घ्या वाटल्यास तर. t इज इक्वल टू 0, t इज इक्वल टू 0.25, t इज इक्वल टू 0.5, t इज इक्वल टू 0.75. By taking the same value, you can find the represent the signal x of t is equal to cos of 2πt. This is the homework for you. कळाले? नेक्स्ट लेक्चरला आपण डिस्क्रीट टाइम सिग्नल बघूया. कंटिन्युअस टाइम सिग्नल आपला एक पॉईंट झालेला आहे. तो समजलाय का सगळ्याला? फक्त एकच पॉईंट झाला एका लेक्चर मध्ये. ऑल ऑफ अंडरस्टूड? इज देयर एनी प्रॉब्लेम असेल तर बघा अजून एकदा ते. प्रॉब्लेम असेल तर नेक्स्ट लेक्चरला विचारा. ओके, तर नेक्स्ट लेक्चरला जो तुम्हाला होमवर्क दिलेला आहे that homework will be we have to represent the signal that is continuous time signal x of t is equal to cos of 2πt by taking the value of t is equal to 0, t is equal to 0.25, t is equal to 0.5, t is equal to 0.75. 4 पॉईंट घ्यायचे आणि तुमचा x of t is equal to cos of 2πt हा सिग्नल रिप्रेझेंट करायचा. कळालंय? ओके, I think strength is 40. 40 students are present. I will take the attendance and then we will stop here. 1 second. Roll number 1. Yes, sir. Roll number 2. Yes, sir. पुढच्या लेक्चरला म्हणजे उद्याच्याच लेक्चरला पहिल्यांदा मी जे कोणी सॉल्व्ह केलाय तो मी होमवर्क दिलेला तुम्हाला तो विचारणार, मगच पुढचं स्टार्ट करणार पहिले 5 मिनिटं. कळलंय? जे आता तुम्हाला सांगितलं तर लिहून घेतलाय सगळ्यांनी. परत एकदा ते रिप्रेझेंट करतोय. एक्स ऑफ टी इज इक्वल टू कॉस ऑफ 2πt हा तुम्हाला कंटिन्युअस टाइम सिग्नल रिप्रेझेंट करायचा आहे. ओके, आणि नेक्स्ट लेक्चरला सांगायचंय. रिप्रेझेंट करताना टीची व्हॅल्यू कुठे काय काय घ्यायचे? टी इज इक्वल टू 0, टी इज इक्वल टू 0.25, टी इज इक्वल टू 0.5, टी इज इक्वल टू 0.75 हे 4 पॉईंट घ्यायचे आणि रिप्रेझेंट करायचं. ओके, रोल नंबर 2. Present, sir. रोल नंबर 3. 3 is present. 4. Present, sir. 5. Present, sir. 6. Present. 7. 6, 7. 7 absent आहेत का? न्यू रोल नंबर. 8. Present, sir. 9. Present, sir. 10. Seven, sir. 7 आता पण दिली का? 10. 11. 12. Sir, 11 present. 12. 13. Present, sir. 14. Yes, sir. 15. Yes, sir. 15. 16. 17. Present, sir. 18. Present, sir. 19. 19. Present, 20. sir. Present, sir. 21. 21. 2. Yes, sir. 3. Present. 22 is absent. Present, sir. 24. 23 present. 22. लक्ष द्या हो, जरा लक्ष द्या. वेळ नाही आपल्याकडे दिसत. दुसरं लेक्चर स्टार्ट टायमिंग झालंय. 24. Present, sir. Yes, sir. 5. 6.
Present, sir. 7, Present, sir. 8, Present, sir. 9, Present, sir. 29, Present. 30, Sir. 30, 31, Present, sir. Present, sir. 32, 32, 19 प्रेझेंट आहेत का? 19 म्हणजे मुलींमध्ये 10, 12, 19 आणि 3 नंबर ऍबसेंट आहेत. 10, 12, 19 बरोबर आहे का? ओके. 32, 33, 33, 34, प्रेझेंट सर. 34 प्रेझेंट आहे का? प्रेझेंट सर. 35, Yes, sir. 36, प्रेझेंट सर. 37, 37, येस सर. 38. लक्ष द्या, लक्ष नाहीतर ऍबसेंट लागेल. 38, 39, येस सर. 40, येस सर. 41, 41, 42, 42, 43, 44, 45, Yes, sir. 46, 47, 48, 49, 50, 51. ओके, ठीक आहे. So today we will stop here. Thank you. सर, ह्या चॅप्टरच्या नोट्स कधी देणार आहे? पाठवतो लगेच तुम्हाला. ओके.